चहा तर घेऊन जा. नाही नको, सुनेच्या घरी जातोय मी, तिकडे होईल. म्हणजे तुम्ही स्वतः नेऊन देताय तरी दागिने. मी काहीही सांगितलं तरी ऐकायचं नाही असं ठरवलंच आहे ना तुम्ही. तू परत परत तीच स्टेप वाजवणारेस का? खुशाल वाजव, तुला विरंगुळा काय आहे दुसरा? मला बरीच काम आहेत. जातो मी. गेले सुनेला लाडी गोडी लावण्यासाठी. त्यांच्या या अशा वागण्यामुळेच ना ती डोक्यावर बसते आणि माझी सगळी मेहनत पाण्यात जाते. घरात बाहेर पडली आहे, तिचा ताप काही कमी झालेला नाहीये. जा करा काय. चल संध्याकाळी येताना सगळ्यांनी नीट होमवर्क करून यायचा. हो गुड. म्हणजे संध्याकाळी मी तुमच्यासाठी एक पेपर पण काढून ठेवतो. अरे वा, शिकवण्या परत सुरू झाले वाटत. बाबा हो, यायला लागलेत मुलं आता परत. पण तुम्ही बसा, मी पटकन चहा तयार घेऊन येते. आलं घातलंय का? आहे ना? हो घातलंय. कर कर. अरे काय म्हणतोयस? एवढे फोटो कसले? पासपोर्ट साठी. पासपोर्ट का? अरे तुम्हाला माहितीच नाही का, अहो दुबईला जाऊन नोकरी करायचा विचार करतोय. दुबईला? तिथे कुठला जॉब आणि कसा मिळणार तुला? काय ना, हरीशचा एक मित्र आहे, तो माझ्यासाठी नोकरी बघतोय. बाबा तुम्हाला सांगतो, दुबईला गेलो ना की मी खूप पैसे कमावणार आणि श्रीमंत होऊनच या लिंबूवाडीत परत येणार. नाही, तू जायचं ठरवलंयस तर जा प्रसाद, पण तिथे नोकरी मिळावी असा अनुभव नाहीये तुला आणि मिळालेली नोकरी टिकवायची चतुराई नाहीये. कसं आहे प्रसाद, तू एक साधा सरळ नाकासमोर बघून चालणारा मुलगा आहेस, परदेशात कसा निभाव लागणार तुझा? पाण्यात पडल्यावरती शिकेन हळूहळू पोहायला. मला पासपोर्ट साठी ना काही डॉक्युमेंट्स लागतील बाबा, म्हणजे बर्थ सर्टिफिकेट लागेल, स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट लागेल, रेशन कार्ड लागेल. जर ही डॉक्युमेंट जर मला मिळाले ना तर माझं पासपोर्टचं काम लवकर देतो. आज उद्यापर्यंत देतो. अच्छा आजच देता का प्लीज? अहो कारण पासपोर्ट मिळायला वेळ लागतो ना म्हणून म्हण. ठीक आहे आजच देतो, पण हा निर्णय तुम्ही दोघांनी मिळून घेतलाय ना, याच दुबईला जाणं तुला पटतंय ना वृंदा? हो बाबा, म्हणजे प्रसाद म्हणेल तसं मला काही हरकत नाही. ठीक आहे, तुम्ही दोघांनी मिळून घेतलाय ना निर्णय, मग माझं काही म्हणणं नाही. पण प्रसाद, घर तुझ्या आईच्या नावानी आहे. ही कागदपत्र देताना ती भयंकर आरडाओरडा करेल, कांगावा करेल. आईने कितीही विरोध केला तरी माझा निर्णय बदलणार नाही. ठीक आहे मग हरकत नाही. अरे हो, ज्या कामासाठी आलो होतो ते राहूनच गेलं. वृंदा हे तुझे दागिने घरातच सापडले. वृंदा इथली बांगडी हरवली. बाबा अशी कशी हरवली बांगडी? आय एम सॉरी वृंदा, पण आमच्या सुवर्णाच्या वेंदळेपणामुळे हरवली. मी जमेल तशी भरपाई करून देईन त्याची. नाही, भरपाई करून द्यायची काहीच गरज नाही बाबा, माझ्या बहिणीकडूनच हरवली ना बांगडी. मग तिने मुद्दामून थोडी केलं, चुकून झालं तिच्या हातून, जे कोणाच्याही हातून होऊ शकतं, नाही का वृंदा? हे बघ, हे बघ वृंदा, दुबईला गेलो ना मी की हव्या तेवढ्या बांगड्या करून देईन, मग तर झालं. सर असं कसं बोलू शकतोस तू? ही माझ्या बाबांनी दिलेली बांगडी आहे, त्याचं मोल मान्य आहे मला. पण आता हरवली बांगडी काय करणार आपण? तुझ्या बहिणीकडून समजा अशी बांगडी हरवली असती, म्हणजे चंदनाकडून हरवली असती, तू काय लगेच भरपाई मागितली असतीस का? नाही ना. मग ठीक आहे मी निघतो बाबा. तेवढं डॉक्युमेंट्स जर लवकरात लवकर मिळाले तर बघतो. तू
अजून कसे आले नाहीत हे? आई कोणाची वाट बघतेस ग? तुला कशाला हवी ग नसती पंचायत? जा जा आज जाणी काम करचा. हो करते, पण दोन चार दिवसच करीन. त्यानंतर तू प्राचीला सांग किंवा तूच घरकामाची सवय करून घे. का तुम्ही सगळेजण कायमचं घर सोडून चाललात का? वा वा वा, बरंच होईल, ब्याट टळेल कायमची. जा, जाणारच आहोत पण कायमचं नाही. हे ना मला फिरायला घेऊन जाणार आहे तेही हिल स्टेशनला. हो का? त्याच्या तीर्थरूपांनी काही हिल स्टेशन विकत वगैरे घेतलंय का? इथे पाली हिलला बसने जायला पैसे नाहीये तुझ्या नवऱ्याच्या खिशात. हिल स्टेशनला घेऊन जाणार आहे माझ्या नवऱ्या. अगं मी खरंच सांगते, हे ना मला म्हणत होते की यांना 50,000 लॉटरी लागलीय. लॉटरी लागलीय? कोणाला तरी शेंड्या लावल्या असतील. 50,000 रुपयांसाठी चुना लावला असेल तुझ्या 420 नवऱ्याने. हे तुझं ना मला हेच आवडत नाही. नेहमी माझ्या नवऱ्याला काही ना काही बोलत असती, तरी नशीब तुझी सगळी कामं करतात ते. काय उपकार नाही करत आहे. दोन वेळेला 4 माणसांचं गिळतो तुझा नवरा. मोठा म्हणे काम करतो. आलात का आपण? दागिन्यांच्या बदल्यात चहाची वसुली केलीत का? रिकामे चालात. घेतला ना चहा, मस्त आलं घालून. तेही वृंदाच्या शिकवण्या चालू असताना केला तिने. काय तिच्या शिकवण्या चालू आहेत? एवढं दचकायला काय झालं? शिकवण्यात घेतीये ती. हातभट्टी नाही लावली घरामध्ये. हिशोब पूर्ण करायचा होता. जाऊ दे, दुपारी जेवायला घरी येईन तेव्हा करतो. आता दुकानात पळत उशीर झालाय. नाश्ता झाला नसेलच ना? लज्जा आहे. जातो आता. लॉटरीचं काय म्हणत होतीस तू? का आता का विचारतेस? तुला वाटत ना माझा नवरा नेहमी सगळ्यांना शेंड्याच लावतो. शेंड्याच लावल्यात त्याने, आणि त्याची ही लबाडी माझ्यापासून लपून राहणारी नाही. आताच्या आता जा आणि बोलवून आण त्याला. जा. का काय केलंय त्यांनी? ते आल्यावर कळेल. पायतान दाखवून सगळं कबूल करून घेते त्याच्याकडून. जा आताच्या आता आणि बोलाव. लॉटरी लागली का वृंदा? काय झालं? तू असं काय करतेस मला समजतच नाहीये. अगं साधी एक बांगडी हरवली म्हणून तेवढा भाऊ कशाला करतेस? तुला सांगितलं ना मी दुबईला गेल्यावरती तुला हव्या तेवढ्या बांगड्या करून देईन मी. तुला माझं दुःख नाहीच कळणार. अरे माझ्या बाबांनी दिलेली बांगडी आहे. आपण तसे हे सगळे दागिने गहाणच ठेवणार होतो ना? पण आपण नंतर सोडूनही आणणार होतो. नसते आले सोडत आपल्याला. काय केलं असतं? चाललं असत ते. चाललं असतं मला प्रसाद. निदान आपल्याच उपयोगासाठी खर्च झाले त्या गोष्टीचं समाधान वाटलं. पण दुसऱ्या कोणाच्या तरी चुकीमुळे आपल्या आई वडिलांनी दिलेले दागिने हरवणं यात फरक असतो प्रसाद. त्यांच्या चुकीची शिक्षा आपण का भोगायची? मला तुझं लॉजिकच कळत नाहीच. कळणार आहे तुला माझं लॉजिक? अगं बाई, माझ्या बाबांनी येऊन माफी मागितली ना तुझी. मम्मी काही बोलले बाबांना? प्रसाद मी बाबांना काहीही बोललेले नाही. पण म्हणून मला माझ्या दुःखात रडण्याचाही हक्क नाहीये का? हे फे बघ वृंदा, मला मला तसं खरंच म्हणायचं नव्हतं. तू समजून घे ना मला. मला तुला दुखवायचंच नव्हतं. ऐक माझं, मी काय म्हणते बघ. मला असं वाटतंय की तू विनाकारण त्रास करून घेतलीस. असं काय करतेस वृंदा? असं काय करतेस तू? आपले दिवस पालटतील. मी दुबईला गेल्यावरती तुला दागिन्यांनी मडवेन, मग तर झालं. हरीश म्हणाला ना की माझं काम होईल, मग तू टेन्शन कशा? आपलं काय ठरलं होतं? तूच म्हणाला होतास ना की हरीशशी जास्त संबंध ठेवायचा नाही, त्याची मदत घ्यायची नाही. का असं परत करतोय? हे बघ, मला मान्य आहे की मी म्हणालो होतो की हरीशशी मदत घ्यायची नाही, त्याच्यापासून आपण लांब राहू, मान्य आहे मला. अगं पण आपली सध्याची परिस्थिती लक्षात घेता आपल्याला जी संधी येईल ती घ्यायला पाहिजे पैशांच्या दृष्टीने.
आपल्याला जर पैसे हवे असतील तर मला दुबईला जावंच लागणार आहे आता. आणि दुबईला जर जायचं असेल तर मला हरेशची मदत घ्यावी लागणार. प्रसाद, आता त्याच्यावर राग येण्याचे सगळे मुद्दे संपलेत तुझे. बघ वृंदा, मला पैशांची गरज आहे. पण मुळात तुला दुबईला का जायचंय प्रसाद? हे बघ, आपण इथेच आपल्या परीने जे जे काही जमेल ना ते सगळं करू आणि इथेच सुखात राहू. सुखात कसे राहणार होत सुखात वृंदा, सांग ना. ना घराचं भाडं भरायची ऐपती आपली, ना डिपॉझिट भरायची. अगं, तुझ्या बाबांच्या घरात राहतोय, बिन भाड्याचे फुकट राहतोय, दोन वेळेचं खातोय, ते सुद्धा माझ्या बाबांनी आणून टाकलेल्या किराणा मालाच्या सामानावरती. यात सुख मानायचं, पण ह्या संसारात सुख मानायचं? किती दिवस सुख मानणार होत आपण? माझ्यासारख्या निकम्या नवऱ्याबरोबर राहण्याचा कंटाळा आल्यावरती तुम्हाला सोडून जाईपर्यंत त्या दिवसाची वाट बघत बसू मी? प्रसाद, असं का बोलतोय? बस वृंदा, आपल्याला पैशांची खूप गरज आहे आणि मी ते पैसे दुबईला जाऊनच मिळवणार आणि त्या पैशातून सुख विकत घेणार. कळलं? मला कोणी अडवू शकत नाही. अरे प्रसाद, ऐक बघ. पैसे मी माझ्याकडेच ठेवून घेतले सासूबाई.